मंगळवार दिनांक 18 एप्रिल रोजी ग्रामपंचायत कार्यालय व शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय धाराशिव यांच्या संयुक्त विद्यमाने संत गोरोबा काका यात्रेनिमित्त मंदिर परिसरात मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मंदिर ट्रस्टचे प्रशासक सहधर्मादाय आयुक्त संजय पाईकराव, सरपंच दिदी काळे, उपसरपंच श्रीमंत फंड, ग्रामविकास अधिकारी प्रशांत नाईकवाडी, आयुर्वेदिक रुग्णालयाचे डॉक्टर सचिन टिके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तेरमध्ये प्रथमच घेण्यात आलेल्या आयुर्वेदिक सर्वरोग आरोग्य शिबिरामध्ये 1014 रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी, मार्गदर्शन व औषधोपचार करण्यात आले. यावेळी तेर ग्रामपंचायतचे सदस्य अजित कदम, प्रवीण साळुंखे, नवनाथ पसारे, बापूराव नाईकवाडी, किशोर काळे, धनंजय आंधळे, बबलू मोमीन, सोमनाथ फासे, विलास रसाळ, वसंत कांबळे, आप्पा काळे यांची उपस्थिती होती. अधिष्ठाता डॉक्टर नासू गंगासागरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. आरोग्य शिबिर यशस्वीतेसाठी डॉक्टर सचिन टिके, सहाय्यक प्राध्यापक पंचकर्म डॉक्टर विनायक पाचे, डॉक्टर प्रियांका आलटे, डॉक्टर सुवर्णा चौधरी, डॉक्टर सोनम पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, बालरोग तज्ञ यांनी सहभाग नोंदवला. तसेच मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक साहेबराव सौदागर यांचे सहकार्य लाभले. तेर व परिसरातील नागरिकांनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ठीक आहे.